ताट घेऊया ना, ताट द्या. चला. मंडळी जोडा आपटायला आले दिसतोय. होय होय. जय मल्हार. जय मल्हार. थांबा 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 मंडळी, नवीन नवरा नवरी आहे ना? होय वाघोबा. जेजुरीचा खंडोबा तुमचं कुलदेव होते ना? होय वाघोबा. नव्या नवरा नवरीचा जोडा आपटायला नव्ह जोडा आपटायला आलो वाघोबा. चला मग नवरदेव, नवरीला उचलून पाच पायऱ्या चढवा. अहो नवी नवरी आहे, लाजायचीच. तुम्ही लाजून कसं चालेल? आता अख्ख्या संसाराचा भार तुम्हाला उचलायचा आहे, तर उचला नवरीला. हा हे घ्या. हा ठेवा, आता ठेवा खाली. आता खंडोबाचं दर्शन घ्यायचं ना. चला गड चढा. बोला यवकोट यवकोट. देवा, तुझ्या इथे दर्शनाला मी पहिल्यांदा आले. माझा संसार असाच सुखाचा होऊ दे. तुम्ही त्यांच्या हातात राहता वा? तुम्ही त्यांच्या हातात. ओम शिवा. ओम देवा मल्हारी राया, भक्त जनावर धरितो छाया. जय देव जय देव जय मल्हारी, जय देव जय देव जय मल्हारी. देवांचा देव मल्हारी राया, भक्त जनावर धरितो छाया. जय देव जय देव जय मल्हारी, जय देव जय देव जय मल्हारी. मणिमल्ल लागे माराया, मणिमल्लास लागे माराया. देवांचा देव मल्हारी राया, भक्त जनावर धरितो छाया. जय देव जय देव जय मल्हारी, जय देव जय देव जय मल्हारी. देवांचा देव मल्हारी राया, भक्त जनावर धरितो छाया. जय देव जय देव जय मल्हारी, जय देव जय देव जय मल्हारी. शरण जाया, मणिमल्ल लागे शरण जाया. देवांचा देव मल्हारी राया, भक्त जनावर धरितो छाया. जय देव जय देव जय मल्हारी, जय देव जय देव जय मल्हारी. देवांचा देव मल्हारी राया, भक्त जनावर धरितो छाया. जय देव जय देव जय मल्हारी, जय देव जय देव जय मल्हारी. शरणागत मल्ल बोलला पाय, देवा तुझ्या विना नाही उपाय. माझे नाव तू करी धारण, मल्हारी म्हणतील तुझं लागण. भक्तगण लागे यळकुट गाया, भक्तगण लागे यळकुट गाया. देवांचा देव मल्हारी राया, भक्त जनावर धरितो छाया. जय देव जय देव जय मल्हारी, जय देव जय देव जय मल्हारी. देवांचा देव मल्हारी राया, भक्त जनावर धरितो छाया. जय देव जय देव जय मल्हारी, जय देव जय देव जय मल्हारी.
या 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 हा आता इथं पण भंडारा व्हायचा. वाघोबा आता हे कोणाचं देऊळ? हे बाणाई धनगरणीचं देऊळ आहे. आता ही बाणाई कोण? बाणाई म्हणजे देव खंडोबाची दुसरी बायको. देवाची दुसरी बायको आणि इथे गडाखाली? सुनबाई, आपण तुमच्या लग्नाचं जागरण घालणारच आहोत, तेव्हा आपल्या वाघोबांना देव खंडोबा आणि बाणाबाईच्या लग्नाची कथा लावायला सांगू. देव खंडोबा आणि बाणाबाईचं लग्न? माते, तुझा पण आशीर्वाद असाच राहतो. निघूया. शंकर महादेवाने अवतार घेतला चतुर्भुज खंडेरायाचा, तसा मोहिनीने अवतार घेतला म्हाळसाबाईचा.
श्री विष्णूने मोहिनीचं रूप घेतलं आणि दैत्यांना भुलवलं आणि श्री शंकर महादेव तिचं रूप बघून तिच्यावर भाळले. भगवान शंकर मोहिनीच्या रूपावर भाळले आणि तिला म्हणाले, थांब मोहिनी थांब. भगवान शंकरा, आम्ही तुझवर मोहित झालोय मोहिनी. भगवान शंकरा, अरे मी नारायण, अरे दैत्यांना बुलवायला हे मोहिनीचं रूप घेतलं मी. तुझ्या रूपावर मी पण मोहित झालोय मोहिनी. भगवान शंकरा, तसं असेल तर तुम्ही जेव्हा मार्तंड भैरवाचा अवतार घ्याल तेव्हा मी म्हाळसा म्हणून जन्म घेईन आणि तुमची इच्छा पूर्ण करीन. आणि मंडळीकडे मृत्यू लोकी पाताळे आणि स्वर्गी म्हणे मल्ल दैत्याने उच्छाद मांडला. सात धर्मपुत्र ऋषी मणिचूर्ण पर्वतावर बसले होते तपश्चरेला. मणिमल्लाची दृष्टी पडली ऋषींच्या तपोवनावर. आश्रमात चालून गेले ते घनघोरीनं आश्रमावर. यज्ञकुंड फोडले, ऋषींना पळवले दूर दूर. ऋषी जीवाच्या भक्तीने शेष नारायणाकडे गेले. धर्माचे जीवन सागडे नारायणाला घातले. तवा नारायण सांगता झाला, तुम्ही जाऊन सांगा भगवान शंकराला. ऋषी भोसले कैलास आला. ऋषींची विनवणी ऐकून शंकर महादेवानं आपलं रूप बदललं. मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला. खंडोबा होऊन देवानं जेजुरी कडे पठारीवर ठाण मांडला आणि म्हाळशेचा नेवाशे ते तिम्मा शेठ वाण्याकडे जन्म झाला. मणिमल्ल दैत्यांच्या पापाचे 100 घडे भरायचे होते. इकडे म्हाळसा उपवर झाले. तवा देवानं वाण्याला दृष्टांत दिला. वाण्यानं पालपैंबर इथं मार्तंड भैरवाशी म्हाळशेचा विवाह लावून दिला. देव खंडोबा म्हाळसाबाई बरोबर लगीन करून म्हाळसाबाईला घेऊन जेजूरगडावर गेले. दैत्या मणिमल्ला सुरानो, तुम्ही पृथ्वी तलावर खूप अत्याचार केले. पृथ्वीला त्राही त्राही करून सोडले. साधू संतांवर, बायकां मुलांवर अत्याचार केले. अरे ऐक मणिमल्ला, तुमच्या पापांचे खडे भरले. आता या खंडोबाचा खडग तुमचा वध केल्याशिवाय राहणार नाही. आमचा वध करायला निघालेला कोण उपट शुंभा ललकारतोय मला? कोण कोणाचं मरण आमची कुचेष्टा करताय? आकाश पाताळ हिलावून कोण आव्हान देताय मणी मल्लाला? देवाची ही गर्जना ऐकून देवलोकीचे देव सैन्य देवाच्या मदतीला धावून गेले. गणपती आणि कार्तिकेय देवांचे सेनापती झाले आणि मग देव मणिमल्ल दैत्यावर चालून गेले. कोण रे तू? मणिमल्ला दैत्याला ललकाराया निघाला असतो. हा कैलाशीचा राजा, तुमचा अवतार संपवण्यासाठी देव खंडोबाच्या रूपाने तुमच्या समोर उभा आहे. आम्हाला संपवणारा त्रिलोकात जन्मणारच नाही. तुम्ही
आकाश पाताळ इथं आमचं राज्य चालतं, आमचं मणिमल्ला दैत्य बंधूंचं. मणिमल्ला जिथे सुरुवात आहे तिथे शेवट हा असतोच. सदानंदाचा ये कोट भैरवनाथाच चांग झालं. अमर आहे, मला कोणी मारू शकत नाही. मी अमर आहे, मला कोणी मारू शकत नाही. अज्ञात्री भुवनाला मी त्रास दिला. तू जगाचा पालन करता आहेस, तू मला अभय दे, तू मला अभय दे. अभय कसला अभय देऊ? जीवाचा तर देश पण तुझ्या दारी सेवक म्हणून हात सोडून उभे राहू दे मला, उभे राहू दे मला. तथास्तु. आणि देवा भक्तांकडून तुम्हाला जो तिकिटाचा निवेद्या येईल तो मला मिळवून द्या, मला मिळवून द्या. आणि त्यासाठी बळी गेलेल्या प्राण्यांना मुक्ती मिळू द्या. मणी दैत्य तुझ्या मनासारखं होईल. अशा रीतीने देवाने दैत्यांचा नाश केला. अरे देव खंडोबा आणि म्हाळसाबाई गडावर सुखानं संसार करू लागले. मंजुळा, ए मंजुळा, काय पाहिजे? अगं गडावरची सगळी तयारी झाली ना? समधी तयारी झाली बघा. आता तुम्ही तयार व्हा म्हणजे. आम्ही तयारच आहोत. देव कोणत्याही क्षणी गडापाशी येतील. हो ना, आम्ही त्यांचीच वाट पाहतोय. घंटा वाजला. देव गडाच्या पायथ्याशी आले. अगं बघत बसू नको, चल लवकर. बाय बाय. बोला महाराणी. देवा आपण शिकारीला जाता आणि इथे गडावर आम्हाला कर्मेनास होतं. महाराणी आलोच ना आम्ही लवकर शिकारीवर. पण आता आम्ही तुम्हाला लवकर सोडणार नाही. मंजुळा. Mm-hmm.
वाघोबा, तुम्ही तर देवाच्या लग्नाची कथा सांगणार होतात ना? अहो मग काय ऐकवलं मी तुम्हाला? अहो देवाचं आणि म्हालसाबाईचं लगीन कसं झालं? दोघांनी एकमेकांसाठी जन्म कसा घेतला हेच तर सांगितलं ना हो तुम्हाला मी? अहो आम्ही तर दुसऱ्या लग्नाची कथा सांगायला सांगितली होती, म्हणजे देव खंडोबा आणि बाणाई धनगरीन. असं का? वा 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 वा, म्हणजे देवाच्या दुसऱ्या लग्नाची कथा, म्हणजे दोन बायकांच्या दादल्याची कथा. दोन बायकांचा दादला ढोलकीसारखा दोन्ही बाजूनी वाजला. अहो देव असला काय, दानव असला काय, मानव असला काय, समजांची गत सारखीच. लावूया देवाच्या दुसऱ्या लग्नाची कथा, देव खंडोबा आणि बाणाई धनगरीन. वाघोबा, ही बाणाई कोण आणि कुठली? बाणाई कोण कुठली? हिला बाबी नाही आणि आई पण नाही अशी ही बाणाई.
माणसे, आकाशातून एक तारा निखळला. आकाशातून तारा निखळताना मनात जो विचार असतो तो खरा ठरतो असं म्हणतात. माणसे, आम्ही आकाशातून निखळलेला तारा दाखवला, त्यावेळी तुमच्या मनात कोणता विचार आला होता? तुमचाच देवा. आमचाच? तो काय? तुमच्या सौभाग्याचं वाढ सात जन्म आम्हाला लाभावं. तथा असतो. मनापासून म्हणताय की देखल्या भक्ताला देवाना आशीर्वाद द्यावं तस? माणसे, आम्ही दिलेल्या वचनाचे पक्के आहोत. कशावरून? माणसे, आम्ही तुम्हाला वचन दिलं होतं, दिल्या वचनाप्रमाणे पाल पेंबरला येऊन आम्ही तुमच्याशी विवाह केला आणि जेजूरगडावर घेऊन आलो. देवा, या खंडोबा अवतारी आणि कोणाकोणाला अजून कसली कसली वचनं दिली आहेत आपण? खंडोबा अवतारी? देवा, आठवत का या खंडोबा अवतारी आपण कोणाला काही वचन वर? खंडोबा अवतारी? खंडोबा अवतारी आम्ही तुम्हालाच वचन दिलं. देवा, विसरतोय आपण, वचन आम्ही तुम्हाला दिलं होतं. वचन? कसलं वचन? मोहिनी अवतारी आपण आमची पाठ धरली होती तेव्हा तुमचा अनुनय पाहून आम्ही तुम्हाला वचन दिलं होतं की खंडोबा अवतारी मी म्हाळसा होऊन तुमच्याशी विवाहबद्ध होईल. मासे, बाल पेंबरला येऊन आम्ही तुमच्याशी विवाह केला. कोणी एक कोणाशी विवाह करत नाही देवा. कोणा दोघांचा तेव्हा ब्राह्मणांच्या साक्षीने विवाह होतो आणि ते एकमेकांचे सात जन्म बांधले जातात. मासे, तुमच्या प्रेमानं, तुमच्या सेवेनं आणि तुमच्या भक्तीनं चंद्र सूर्य असेपर्यंत हा खंडोबा बांधला गेलाय. त्या सूर्य चंद्रालाही ग्रहण लागत, तिथे आमच्यासारख्या पतिव्रतांच्या कुंकवाची काय मिजास? माझे, तुमच्या डोळ्यात चंद्राची शीतलता आहे, तुमच्या कपाळावरच्या कुंकू मध्ये सूर्याचं तेज आहे, तुमच्या ओठामध्ये अमृताची गोडी आहे, तुमच्या स्पर्शात आणि सवासात चंदनाचा सुगंध आहे. मासे, या खंडोबा अवतारी आमचा पुरुषार्थ पावन झाला. देवा, एवढं गोड बोलून आमची भलावण करू नका. आम्हाला भीती वाटते. भीती? कसली भीती? आमच्या सौख्याची, आपल्यावरच्या आमच्या अलोट प्रेमाची. राम सीतेसारखा जोडा म्हटलं की रावणाची कृष्णछाया मनात उमटतेच. माळसे, असे वाईट विचार मनात आणू नका. तो पहा चंद्र, आपलं प्रेम बघून तोही लाजला. कोण काय हसते सुभद्रे? काळीच टणकण उडून गळ्याशी आलं बघ. अरे पण शिपाई राव, तुम्ही कशा पाय घाबरत असा? घाबरतो म्हणजे पाऱ्यावर आहे मी. तर कर. अग, देव गडावर असल्यावर बळ तेल घालून पारा करावा लागतो. परदानजी जातीनं पारा बघत्यात. इतक्या रक्षाला परदानजी कशा पाय येतात आणि तू कशा पाय घाबरतोस? हे घे. हे काय आणलंय? अरे झुणका भाकर आवडते ना तुला? होय होय. वा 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 वा, तुझ्या हातचा झुणका भाकर म्हणजे काय सांगू सुभद्रे. पण मिरची आणली ना? झाप तळून आणली बघ. वा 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 वा, ये सोड, लवकर सोड. काय वाज सुटलाय. घे. अरे माझं जेवण झालंय, तू खा की. अगं पण घे. अरे पण. अगं हा माझ्या जीवाचा घास आहे बरं.
अरे काय रे असा पारा चाललाय होय. चला आपापल्या जागी चला चला. अर्धनजी आलं वाटतं. अरे बापरे उठ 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 पळ. मुजरा सरकार चिपाये. जी पर्दांजी. गडावर समजा आलबेल आहे नवा. होय पर्दांजी. एक सक्ता किधाय सांगा. पाटेच्या आधी गडाचा दरवाजा उघडायचं नाही. नाही सोडणार पर्दांजी. गडावर न खाली कोणाला सोडायचं नाही आणि खालच्याला कोणाला गडावर घ्यायचं नाही. जी सरकार. काय आहे हे? भाकर. भाकर पाऱ्यावर असताना तुम्ही भाकर खाता? घरून खाऊन आलो नव्हतो ना. वा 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 चांगला आहे. झुणक्याचा वास येतोय. वा झुणका भाकर. वा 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 शिपाई बुवा शिपाई बुवा. वा वा वा. कुठे? अरे कुठे कुठे म्हणून सांगू तुला. तोंडात पडली रे. मिरची होती त्यात. मिरची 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 मिरची. चांगली आहे चांगली आहे. कोण तिखट रे? तिखट चांगला आहे. तो बुडवायला तिखट चांगला आहे. पाणी कुठे आहे? पाणी कुठे आहे? तिकडे तिकडे तिकडे. पाणी पाणी पाणी. तिखट चांगला आहे रे. देवा असे टक लावून काय पाहताय आमच्याकडे? माळसे वन चित्रांनी पालवी नटावी तसं तुमचं सर्वांग फुलून आलंय. देवा आज तुम्हाला आम्ही अशा का दिसावे? माळसे आम्ही खूप दिवसांनी आणि खूप जवळून तुम्हाला पाहतोय. देवा त्या रानामनात तुम्हाला आमची आठवण तरी यायची का? माळसे एक क्षण सुद्धा तुझ्या आठवणीविना जायचा नाही. माळसे ज्यावेळी आम्ही हरणांच्या डोळ्याकडे पाहायचो त्यावेळी तुमच्या मृगनयनी डोळ्याची आठवण यायची. पानवट्यावर ज्यावेळी आम्ही सिंहकटी पाहायचो त्यावेळी तुमच्या डौलदार चालीची आठवण यायची. देवा बस झाला चावटपणा. माळसे विरह माणसातील प्रेम वाढवतो. ते कसे काय? उपवासानंतर रोजच्या जेवणातील लज्जतदार चव वाढावी तसं. आम्हाला गडावर एकटीला ठेवता आणि रानात स्वतःच्या जीवाचा गोविंद विडा करता. माळसे तुम्ही तर पूर्ण शाकाहारी. आमचा शिकारीचा छंद तुम्हाला नाही आवडत. रानजंगलात काय फक्त जनावरच असतात? नाही त्याबरोबर खूप काही असतं. लतावेली महावृक्ष रंगीबेरंगी फुलं आणि तुमच्यासारखी अवीट गोडीची फळं. मग तुम्ही आमच्यासाठी काय भेट आणली? तुमच्यासाठी एक अनमोल भेट आणली आहे. रानातून? देव लोकातून. देवा हे काय आहे? शकुनवती. शकुनवती? आम्ही गडावर कुठेही गेलो कुठेही असलो काय करतो आहोत हे तुम्हाला बसल्या ठिकाणावरून दिसू शकतो. अगं बाई म्हणजे आम्ही वाटेल तेव्हा आमच्या देवाला या शकुनवतीत पाहू शकतो? हवं तेव्हा आणि हवं तिथून. देवा खूप अनमोल अशी सदा सर्वदा उपयोगी पडेल अशी भेटवस्तू तुम्ही आम्हाला दिली आहे.
थांब प्रिये सुंदरी थांब प्रिये प्रिये थांब प्रिये थांब सुंदरी कोण तू मी चंदनपूरची बानू धनगरे बानू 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 बाणाई बानू बानू बाणाई बानू बानू देवा बानू काय हा विडाचार चंदनाच्या खांबाला धरून बाणाई बाणाई ओरडताय बाणाई म्हणजे आमची सवत की काय देवा देवा जागे वा बघू कोण बानू माळसे तू बानू कुठे गेली बानू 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 कोण कुठली बानू देवा आपण तर आपल्या शयन मंदिरात आहोत छे छे आम्ही आमच्या नजरेनं पाहिलं स्पर्श अनुभवला मग बानू कुठे गेली बानू बानाई देवा आता वेडेपणाचा कहरच झाला या चंदनी खांबाला मिठी मारून तुम्ही बानू बाणाई म्हणत होतात हसू नकोस माळसे आता हसू नको तर काय करू हा निर्जीव खांब आणि त्याला मिठी मारून बानू बाणाई बाणाई असं चाललेलं तुमचं माळसे हसू नकोस माळसे तू जर हसलीस तर मी तुझ्या हसण्याचा साथ करून कानडा मल्हार होईन प्रधानजी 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 हॅलो महाराज हॅलो प्रधानजी काय करत होता पहारा करत होतो महाराज पहारा करीत होता की झोपा काढत होता नाही महाराज आम्ही झोपत झोपत पहारा करीत होतो काय आम्ही पहारा करीत करीत झोपलो होतो आम्ही झोपत पारा पाऱ्यात झोपत नाही महाराज होय महाराज होय महाराज काय चाललं प्रधानजी महाराज पहारा करीत होतो महाराज प्रधानजी तुम्हाला माहित आहे तुमच्या पाऱ्यात काय गडबड झाली ती आमच्या पाऱ्यात आणि गडबड नाही महाराज आमच्या पाऱ्यात भानगड होईल पण गडबड नाही व्हायची नुसती गडबड नाही अहो भानगडीतील गडबड मात्र तुमच्या पाऱ्यात झाली भानगडीतली गडबड झाली आमच्या पाऱ्यात आणि आम्हाला निकळलं नाही काय झालं महाराज प्रधानजी ही चेष्टा करायची वेळ नाही नाही महाराज मी चेष्टा करत नाही पण मग देवानं सांगावं काय झालं ते जी महाराज वरा तुम्ही करायचा आणि आम्ही तुम्हाला सांगायचं मग कसला पारा करता तुम्ही महाराज पाराज म्हणजे कसा आहे वाड्यावर लक्ष ठेवण्यासाठी पहारा करायचा असतो पण काय घडलं ते सांगावं महाराजांनी प्रधानजी प्रधानजी बोला महाराज ती आली होती हा ती आज आली होती कोण महाराज चंदनपूरची बानू धनगरे चंदनपूरची बानू धनगरेण आली होती अरा नाजूक गडबड आहे महाराज लय नाजूक गडबड आहे आली तर येऊ दे पुढं काय झालं ती नुसती आली नाही तिनं फुलांचे गजरे आमच्या हातात बांधले पानांचे वेळे आमच्या तोंडात घातले आणि ती दिसेनाशी झाली दिसेनाशी झाली गेली कुठं ते येत आम्ही तुम्हाला विचारतोय तुम्ही पहारा करीत होता की हजामत करीत होता पहारा करतो म्हणजे काय मायला आमच्या पारेत येते कशी नाही मी काय म्हणतो आली आली तर आली जाईल कशी महाराज केवडी होती गोचडी एवढी होती का ते पिशवी एवढी होती होती केवढी काय सांगू प्रधानजी महाराज या बघा जे काय सांगायच ते समद सांगा असं अर्धवट सांगून आमची झोप उडवली तुम्ही मग ते जाऊ दे पाया पडतो काय सांगून टाका की सांगा की महाराज काय सांगू काय सांगू ती आली कुठून ती कुठं गेली काहीच कळलं नाही या बानाईनं मला वेड लावलंय
ये माझे लाडके। कोण मी? हो माझे प्रिय। कामात न गेल्यात? हा मल्लार तुझ्या वतून वेडा झालाय ग। दुसरं काम काय तुमासनी? बोल। काय बोलू? दोन शब्द बोल माझे लाडके। बोलती बंद झाली आहे देवा, पर्दा नाही मी। बानाई अगाई माझे लाडके बोल। मडके झाले देवा, मडके झाले, पर्दा नाही मी, वडके देवा देवा। प्रधानजी तुम्ही? होय। मग बानाई कुठे गेली? प्रधानजी बोला महाराज। ह्या बानाईनं आम्हाला वेड लावलाय, आम्ही बानाई समजून त्या चंदनी खांबाला मिठी मारली। एवढा पागलपणा? आमची अशी अवस्था बघून तुमची बहीण माणसा खदा खदा हसली, आमची काय अवस्था झाली असेल? काय झाली महाराज? सरणावर टाकलेला मिठासारखा आमचं काळीच तडा तडा तडकलं। आमच्या शयन मंदिरात असा आमचा अपमान व्हावा? काय करायचं महाराज? प्रधानजी बोला महाराज। प्रधानजी आताच्या आता जा वाड्याच्या चारी बाजूला शोधा शोध करा आणि बाणाईला शोधून काढा। जशी आज्ञा महाराज, जशी आज्ञा। नारायण नारायण। यावे यावे नारद, आज आमच्या इथे येण्या केलं? स्वर्गी सार कुशल आहे ना? देवा स्वर्गी सार कुशल आहे। मग आज अचानक आमच्या इथे येणं केलं काही नवल विशेष? देवा स्वर्गी मृत्यू लोकी पाताळी अशा तिन्ही लोकी आमचा सदैव संचार असतो। नारायण नारायण। ते आम्हास माहित आहे मुनिवर्य। देवा आज या समयी आपण बेचैन होऊन फेऱ्या मारीत आहात। नारायण नारायण। मुनिवर्य काल रात्रीपासून जीव आमचा थाऱ्यावर नाही, डोळ्याला डोळा नाही, काळजाला ठाव नाही। नारायण असं काय आखरीत घडलं देवा? नारद मुनी अहो तुम्हाला काही माहित आहे का? काल रात्री चंदनपूरची बानू धनगरण आमच्या स्वप्नात आली आणि नारायण नारायण त्या क्षणापासून डोळे तिला शोधतायत, मन तिचं चावून घेत आहे। देवा फूल उमललंय, सुगंध वाऱ्यावर वाहतोय, कस्तुरी बेंबीत आहे, सुगंध रानभर दरवळतोय। नारायण नारायण। नारद मुनी आम्ही समजलो नाही। देवा आमच्या येण्याला प्रयोजन असतं। आम्ही वेळा पाळतो। मग कोणत्या प्रयोजनाने आलात आपण? नारायण नारायण तुमच्या कर्तव्याची जाणीव करून द्यायला आलो होतो आम्ही। कर्तव्य? आमचं कर्तव्य? हो, भक्तानं तुमची भक्ती केली मग त्याची मनोकामना तुम्हाला पूर्ण करायला हवी। कोणा भक्ताबद्दल बोलतात आपण? बानू धनगरीन आणि तिच्या भक्तीबद्दल बोलत आहोत आम्ही। बोला नारद मुनी बोला, अहो थांबलात का? देवा बानू धनगरीन गेली 12 वर्ष आपली उपासना करते, तिची तपश्चर्या पूर्ण झाली तेव्हा तिला चंदनपूरहून आणण्यासाठी आपणास प्रयाण करायला हवे। नारद मुनी ती आमच्या स्वप्नात आली आणि आम्ही हवाल दिल झालो। देवा तुम्हाला दृष्टांत मिळावा म्हणून आम्ही तिला एक विधी सांगितला होता की ज्या योगे ती आपल्या स्वप्नात येईल आणि तिचे तुम्हाला दर्शन होईल। नारद मुनी माळशेच्या तावडीतून आमची सुटका करा, आम्ही तडक चंदनपूरला जाऊन बाणाईला इथं घेऊन येतो, तिला पाण्यासाठी आमचा जीव कासावीस झाला। नारायण नारायण। देवा आपण काळजीच करू नका, आम्ही सगळी व्यवस्था करतो। नारद मुनी अहो एवढं आमचं काम करा। माळसाबाई कुठे आहेत? त्या असतील आपल्या दालनात, आता जाऊन त्यांची भेट घेतो। ठीक आहे, तोवर आम्ही फेरफटका मारून येतो। तुम्ही या, तोवर आम्ही आमचा कार्यभाग आटपून घेतो। नारायण नारायण।
काही येणं झालं? आपले कुशल पुसावे म्हणून आलो. सगळे ठीक आहे ना? हो बरेच आहे. आमच्या अंतरदृष्टीला वेगळंच जाणवलं म्हणून आलो. नारायण नारायण. आपल्या अंतरदृष्टीला वेगळं काय जाणवलं म्हाळसाबाई? तुम्हाला खाजगीत विचारतो, देव कुठे गुंतलेत काय? नारद मुनी. नारायण नारायण. आम्हास वाटले देवांना परस्त्रीचा मोह पडला आहे, त्यांचं मन तुमच्यापासून दूर कुठतरी जातय. देव कुठे गेले असतील फेरफटका मारायला? नारायण नारायण. फेरफटका मारणं, शिकारीला जाणं हे देवाचं नित्याच चाललंय. मग तुम्हाला एकटीला गडावर कंटाळा येत नाही? कंटाळा तर येतोच नारद मुनी. देव गडावर नसले की अगदी सुन्न सुन वाटत. जीवाचे काहिली होते, रात्रंदिवस चैन पडत नाही. नारायण नारायण. हेच हेच कुंकवा मागचं मेण आहे म्हाळसाबाई. पण आज गडावर देव असूनही तुम्ही एकट्या. देव रागवलेत आमच्यावर. नारायण नारायण. देवाचं तुमच्यावर रागावणं म्हणजे? नारद मुनी, हा नवरा बायकोचा क्षणाचा राग आहे. नारायण नारायण. पण म्हाळसाबाई, देव गडावर असतात तेव्हा तुम्हाला जपतात ना? हे काय विचारताय नारद मुनी? म्हाळसाबाई, गडावर असताना देव आणि तुम्ही वेळ कसा घालवता? आम्ही सारीपटाचा खेळ खेळतो. नारायण नारायण. खेळात जिंकतो कोण? नारद मुनी, यात कसली आली हारजीत? दोन क्षण मनाला विरंगुळा मिळण्यासाठी आम्ही खेळतो. देवासारखे देव तुम्ही आणि गमतीचा खेळ खेळता. स्वर्गी कळलं तर हसू होईल. म्हाळसाबाई, तुम्ही आणि देव हार जितीचा खेळ का नाही खेळत? हार जितीचा खेळ? तोही पैज लावून. अहो, गमतीचा खेळ कुणी खेळायचा? शूद्र मानवानं, बैराग्यानं, गोसाव्यानं किंवा वाघ्या मुरळीनं? नारद मुनी, आपण कळटर लावत नाहीये ना? नारायण नारायण. उलट मी तुमच्या फायद्यासाठी सांगतोय म्हाळसाबाई. देव दुसरीकडे कुठेतरी गुंतायत, अशा वेळी त्यांना तुमच्या जवळ गुंतवण्यासाठी काहीतरी करायला हवं. हा हार जितीचा खेळ खेळून तुम्ही त्यांना खेळात आणि तुमच्या जवळ गुंतवून ठेवाल. नारायण नारायण. असं म्हणताय नारद मुनी? नारायण नारायण. तुम्हाला या नारदाची फक्त शेंडीच दिसते, त्याच्या काळजात असलेलं गोड पाणी कधी दिसणार? आणि तुम्हाला खोटच वाटत असेल तर देवांना या हार जितीच्या खेळाविषयी विचारून पहा. सुरुवातीला ते नाहीच म्हणतील, आडेमडे घेतील, कारण त्यांचं मन दुसरीकडे गुंतलंय. ते या खेळात रमायला तयारच होणार नाही. नारद मुनी, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. काल रात्री त्यांच्या स्वप्नात कोणी सटवी बाणाई आली आणि देव तर तिच्यासाठी अगदी वेडे झाले. मला त्यांना गुंतवून ठेवायलाच हवं, पण खेळात हारजीत कोणती लावावी? आम्ही तसं मोठं असावं लागणार. नारद मुनी, आम्ही असं केलं तर? आम्ही देवांना सांगतो, तुम्ही या खेळात जिंकलात तर तुम्हाला हवी ती बायको आम्ही तुम्हाला करून देऊ. म्हणजे या वेळासाठी ते नक्कीच खेळतील. पण खेळात जर देव हरले तर देवानं काय करायचं म्हणून सांगणार? मग आम्ही असं करतो, देव खेळात हरले तर आम्ही त्यांना वनात पाठवून देऊ. वनात गेले की ते शिकारीत गुंतून राहतील आणि आपोआप त्यांची या वेडातून मुक्तता होईल. नारायण नारायण. दोन्ही पैजा तुमच्याच फायद्याच्या. पण नारद मुनी, या खेळातून काही विपरीत तर घडणार नाही ना? नारायण नारायण.
काय विपरीत घडणार? देवाना येऊ द्या, त्यांना हार जितीचा खेळ खेळायला लावेन। कसे खेळत नाही तेच पाहते। सुरुवातीला ते नकोच म्हणतील, नाहीच म्हणतील, पण मी माघार घेणार नाही। त्यांना हार जितीचा खेळ खेळायलाच लावेन। नारायण नारायण, तुम्ही माघार घेऊच नका। मी म्हाळसाय नारद मुनी, आपले फार उपकार झाले। म्हाळसाबाई, यात उपकार कसले? बरे, आम्ही निघतो आता। थांबा ना, थोडासा फराळ घेऊन जा। नाही नको, अजून बऱ्याच ठिकाणी जायचंय। नारायण नारायण। तुम्ही आलात देवा? अजून आमच्यावरचा राग गेला नाही? आपण हसण्यासारखं वागलात म्हणून आम्हाला हसू आलं। त्यात एवढं रागवायचं काय? आम्ही रागवलो नाही। मग आमच्याशी बोला तरी। काय बोलू, आम्हालाही एकटीला अगदी कंटाळा आलाय। आम्हाला सुद्धा गडावरती कंटाळा आलाय। देवा, आपण सारीपाट खेळूया? तोच खेळ खेळून आम्हाला कंटाळा आलाय। आपण नेहमीसारखं नाही खेळायचं। मग आपण हरजितीचा खेळ खेळूया। हरजितीचा? मग तर मुळीच नको। का नको? आपल्यासारख्या देवानी तर हरजितीचा खेळच खेळायला हवा। माळसे, माळसे, तुला काय माहित आहे का? अगं, शिवशंकर हा डाव खेळले आणि 12 वर्ष कडी कपारीत जाऊन बसले, म्हणून हा खेळ खेळू नये आपण। या हारजितीच्या खेळाला तर खेळ म्हणतात। माळसे, हा खेळ खेळला नाही तर चालणार नाही का? पण मी म्हणते का खेळू नये? खरं तर आपल्यासारख्या देवांनीच तर हा खेळ खेळायचा असतो। म्हणजे तुम्ही हा खेळ खेळायचं ठरवलंच दिसतं। हो देवा। म्हणजे तुमचा हट्टच आहे तर? हो। ठीक आहे, तुमचा हट्टच असेल तर खेळूया हारजितीचा डाव। पण माळसे, हारजीत काय लावणार? मी सांगते ना, खेळायचा हट्ट तुम्ही धरायचा आणि हारजीत सुद्धा तुम्ही सांगणार। मी सांगते तुम्हाला, आपण ऐकावं तरी। बोला। तुम्ही जिंकलात तर तुम्हाला हवी ती दुसरी बायको मी तुम्हाला करून देईन। माळसे, म्हणजे तुम्ही हरलात तर तुम्हाला सवत आणि आम्हाला दुसरी बायको? मग आम्ही हरलो तर? आणि तुम्ही हरलात तर वनात जायचं। तुम्हाला बरोबर घेऊन वनात तुम्ही एकट्यानेच जायचं। कबूल? माळसे, वनात आम्ही एकट्याने जायचं, तुम्हाला सोडून? ठीक आहे। आता हारजीत म्हटल्यावर हे असं होणारच। जा, घेऊन या सारी पाठ। नारद मुनींनी मनात काय योजून ठेवलं काय कळत नाही। शेवटी कळीचे नारद ते, काम फत्ते केल्याशिवाय थोडं ऐकणार। ठीक आहे, ठीक आहे, खेळूया, खेळूया हार जितीचा डाव। आम्ही डाव हरलो,
तुम्हाला कबूल केल्याप्रमाणे आम्ही वनात निघालो. देवा, तुम्ही खरच वनात जाणार? माळसे, आम्ही सारी पाटाचा डाव हरलो. त्या दिवशी आमची फजिती बघून तुम्ही हसलात. आम्हाला वनात गेलंच पाहिजे. देवा, तुम्ही वनात गेल्यावर आम्ही काय करायचं? माळसे, हार जितीचा डाव खेळण्यापूर्वी विचार करायला पाहिजे होता. आम्हाला आता वनात गेलंच पाहिजे. देवा, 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 ऐका तरी. प्रधानजी, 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 आम्ही माळसे बरोबर सारी पाटाचा डाव हरलो. संताप संताप झालाय. तळपायाची आग मस्तकात गेली आहे. प्रधानजी, एक क्षणभर देखील या जेजूर गडावर थांबायची आमची इच्छा नाहीये. पण एवढा ताप कशा पायी झाला देवा? आम्ही बाणाई समजून चंदनी खामाला मिठी मारली. हा, तो खोळेपणा झाला म्हणायचा. तुमची बहीण माळसा खदा खदा हसली. ती का हसायची वेळ होती? बो मारायची वेळ होती. सॉरी, पटाच्या डावात हरून आम्हाला वनात पाठवते. प्रधानजी, चला आटपा आटपा लवकर. काय हे दिवस गेलेले बाईवानी आटपा आटपा म्हणून काय चाललंय? नाही, काय करायचं सांगाल का? नाही प्रधानजी, संताप झालाय संताप. या जेजूर गडावरती एक क्षणभर देखील थांबायची इच्छा नाहीये. प्रधानजी, जाऊन सांगा तुमच्या बहिणीला की आम्ही निघालो म्हणून. सांगू? सांगू नाही, सांगाच नाही. मी काय म्हणतोय, आपलं जाणं नक्की आहे. नवं काळ्या दगडावरची रेग आहे. पण तो दगडच फुटला म्हणजे? फुटला तरी चालेल, तुम्ही जाऊन सांगा तिला. महाराज, पर माळसा अक्काने विचारलं कुठं निघाला तर काय सांगायचं? प्रधानजी, आपण तर निघालो आहोत बानूच्या देशाला. बानूच्या देशाला निघालो आहोत असं तिला सांगायचं नाही. म्हणजे समधीला सोडून बहिणीशी खोटं बोलायचं? तिला सांगायचं भोलोबाच्या टेकडीवर आम्ही शिकार खेळायला निघालो आहोत. शिकार होतात जेजूर गडावरती लवकरच परत येऊ. हा, हे बेस आहे. ही ताप असण्याजोगी आहे, नाहीतरी तुम्हाला शिकारीचा लय नाद आहे. प्रधानजी, माळसा तुम्हाला विनवण्या करल, ऐकायचं नाही. तुमची बहीण म्हणून तुम्हाला गळ घालल, थांबायचं नाही. निघालो म्हणायचं तडक निघायचं. मी काय म्हणतोय देवा, जाण्याआधी अक्काशी एखादा शब्द शेवटचा बोलताय का? नाही. एकदा ते नाचणी डोळे भरून बघायचंय का? नाही. कितन हलायचंय का? नाही. मग बसा, सांगून येतो सांगून येतो. अक्का, ए अक्का, अहो अक्का, अक्का, ए अक्का. काय दादा? तुझ्याकडेच येत होतो, निरोप सांगायचा होता. म्हणजे देवान मी चाललो होतो ह्याच्यात शिकारीला चाललो. शिकारीला जाताय तर जा, पण बानूच्या देशात तर जात नाही ना. बानूच्या देशाला, बानूच्या देशाला, हिनं बानूचं नाव घ्यावंच तरी का? जाईन माळसे, जाईन बानूच्या देशाला, जाईन तिला इथं घेऊन येईन. वा देवा, हे तुमचं चांगलं आहे. आमासनी सांगताय सांगू नका म्हणून, आणि तुम्ही समजा सांगून मोकळ होताय. दादा, देवाना म्हणा मी त्यांच्या पाया पडते, हात जोडते, पदर पसरते, पण मला सोडून जाऊ नका. मी त्यांना जाऊ देणार नाही. काय म्हणते ती? ती त्या म्हणत्यात, हात जोडते, पाया पडते, पदर पसरते, पण तुम्ही त्यांना सोडून जाऊ नका. हात जोडू दे, पाया पडू दे, पदर पसरू दे, आता आम्हाला तिची दया माया येणार नाही. दादा, तुम्ही माझे भाऊ आहात. तुम्ही खरोखरच शिकारीला जाताय कि बानूच्या देशाला जाताय? माझा अक्का, काय बोलणं झालं काय? मी भाऊ आहे तुझा सख्खा, बहिणीला सवत आणायला जाईन कसा मी? प्रधानजी, ती रडल, विनवण्या करल, थांबायचं नाही, निघण्याची तयारी करायची. दादा, तुम्ही जाताय हे खरं देवा बरोबर, पण मी बरोबर नसल्यावर देवाची सेवा कोण करेल? माझे पतिव्रतेचे काही नियम असतात, ते कोण पार पाडेल? अक्का, कोणते नियम? दादा, देवाना आंघोळीचं पाणी तापवायचं, ते गंगाळ्यात उतरवायचं, देवाना चौरंगावर बसवून उठण लावायचं, आणि मग त्यांना चोळून मळून आंघोळ घालायची. हे सगळं कोण करणार? कोण करणार? काय म्हणते ती? डोंबल माझं म्हणत्यात, तुमच्या वाईट सवयी सांगत्यात, तुमच्या संगीत आंघोळी बद्दल सांगत होत्या. म्हणाव तिला, मी तुझा पाठचा भाऊ हेगडे प्रधान, घालीन देवाला चोळून मळून उठण लावून आंघोळ. कोण? मी? हो तुम्ही. का? तुमचा हातपाय मोडले? माझं मीच करीन, फक्त तुम्ही हो म्हणा. असं ना? नक्की ना. हो हो हो. माळसा अक्का, मी घालतो देवासनी आंघोळ.
दादा एवढ्यावरच भागत नाही, आणखी काय अक्का? देवांसाठी भोजन बनवायचं, सुंदर रांगोळी काढून ताट मांडायचं आणि त्यांच्या मुखात पाच घास घालायचं। हे सगळं कोण करणार? कोण करणार? काय म्हणते ती? मला बशिवलं माझं म्हणते ती, तुमचं काय जेवणाचं बेवणाचं रंगीत संगीत असतं त्याच्याबद्दल सांगत होत्या। म्हणावा तिला काय, तू पाच घास भरवत असशील तर मी दहा घास भरवीन। कोण मी? हो तुम्ही। का तुम्हाला काही लखवा मारलाय? माझं मीच करीन, फक्त तुम्ही हो म्हणा। नक्की ना? नक्की ना? मला हो म्हणायचं हो। हो अक्का, माझा अक्का तुमच्या नियमाप्रमाणे देवाचं भोजन मी करीन। हा कराल तर ठीक आहे, हा पण अजून एक काम आहे। आणखी आहेस का? मग सांगा। दादा देवांचं भोजन झाल्यावर महालात जायचं, फुलांची शेत सजवायची, समया लावायच्या, पंख्यानं वारं घालायचं, पानांचे विडे त्यांच्या मुखात घालायचे आणि आणि जेवणानंतरच्या तुमच्या सगळ्या चाटाळ सवयी सांगत होत्या। ईश्वरजी काय इकडे या। काय माझं मीच करीन ईश्व, पण मला जमायचं नाही, सांगून ठेवतो मला जमायचं नाही। हांजी तिने ही जी कुरकुर लावली आहे ती आपल्याला इथे थांबवण्यासाठी, चला निघा, निघण्याची तयारी करा। माझा का करतो ते पण हे बघा माळसाक्का, मी देवाबरोबर हाय, मी देवाचं समधक करीन। दादा तुम्ही देवांची सगळी कामं कराल? वय अक्का सेवा कराल? ते सगळं करतील प्रधानजी, चला उशीर होतोय। देवा मी पाया पडते तुमच्या, तुम्ही जाऊ नका। ओयो पड पदर पसर हात जोड, आमची वाट सोड माळसे। नाही देवा मी तुम्हाला जाऊ देणार नाही। असे माळसे आमची वाट सोड। देवा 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 सोना, माझं झुरतं या मनानं, झुरतं या
प्रधानजी बोला देवा दमलात की काय आता काय दमायला होणारच की एवढी धावपळ म्हणल्यावर चला चला रे अना ठेवा ठेव ठेव तिकडे ठेव जी प्रधानजी प्रधानजी आज शिकारीचा कार्यक्रम मोठा झकास झाला शिकार खेळल्याचं समाधान मिळालं नाही समाधान देवा अंगातनं घामाच्या धारा वाहत्यात प्रधानजी आज आपण खूप मोठी शिकार केली वाघ सांबर चित्ते हत्ती यांची आज भरपूर शिकार झाली नाही का मोठी म्हणजे काय देवा इपुल शिकार झाली प्रधानजी देवा आता आणखीन एक काम करा आणखीन एक काम कसलं देवा प्रधानजी माळसेची खोड जिरवण्यासाठी ही शिकार कावडी जेजूरगडावर पाठवा जेजूर पर देवा या शिकारीचा माळसा हक्काला काय उपयोग हे आम्हाला माहित आहे शिकार कावडी बरोबर माळसेला एक निरोप पाठवा म्हणावं देवानं तुमच्यासाठी सुकामेवा पाठवलाय सांगतो सुका सुकामेवा देवा ही शिकार बघितल्यानंतर माळसाकाची तळपायाची आग मस्तकाला जाईल जाऊ दे तिनं जो आम्हाला संताप दिलाय त्याची थोडी तरी धळ तिला लागू दे जा तुम्ही मी महाराज मी माळसा हे बरं आहे देवा म्हणजे तुम्ही सांगितलं ऐकलं नाही तर तुमच्या हातनं मरण आहे आणि घेऊन गेलो तर त्यांच्या हातनं मरण आहे प्रधानजी येतो महाराज म्हणजे आता स्वतःच मरण उडून घेतल्यासारखं आहे असं केलं तर कोणा तरी दुसऱ्यालाच पाठवून देऊया देवा येतो बरं का पाठवून देतो बरं का बाईसाहेब काय ग देवांचा निरोप आलाय काय देवांचा निरोप आलाय कधी येत ते जेजुरी गडावर म्हणजे सगळं काही खुशल आहे ना का आम्हालाच तिकडे बोलावलंय अग काय निरोप आहे सांग तरी लवकर देवांनी कावड भरून सुकामेवा पाठवलाय आपल्याला देवांनी आमच्यासाठी सुकामेवा पाठवलाय अग आम्ही त्यांनाच खलीत लिहित होतो चल दाखव तरी काय सुकामेवा पाठवलाय चल लवकर देवानी आमच्यासाठी एवढा सुकामेवा पाठवला अक्रोडा सारखा मारलेला वाघ काजू सारखा मारलेला चित्ता मनोके सारखे मारलेली हरण पिस्ता सारखा मारलेला सांबा हा असला सुकामेवा पाठवला देवानी आम्हाला देवानी ही असली आमची क्रूर चेष्टा का आरंभावी दासी जा आमची अमृत कोपी घेऊन या त्यातला थेंब थेंब या प्रत्येक प्राण्याच्या मुखात घाला आणि हे प्राणी जिवंत होतात त्यांना जंगलात पाठवण्याची व्यवस्था करा जा देवा ही असली क्रूर चेष्टा का आरंभली तुम्ही आमची मी एका कुलवंत वाड्याची कन्या झाकून खाणारी गाळून पाणी पिणारी पण तुम्ही सुका मेवा म्हणून हे असले मृत प्राणी पाठवावे पण देवा मी देखील तुमचीच बायकोय मी तुम्हाला चांगली चद्दल घडवते हे सगळे प्राणी जिवंत होऊन पुन्हा जंगलात येतील एवढंच
सैन्यावर 12 महिने तू तप तप तपला पाहिजेस. उन्हानं त्यांच्या शरीराची आणि मनाची काहीली झाली पाहिजे. मुखालाच नव्हे तर डोळ्यांनाही पाण्याचा टिपूसही दिसता कामा नये. देव पुन्हाने त्रस्त होऊन उचल्या पावली देवगडावर परत आले पाहिजे. जी जी काय गडकून पडलंय? होय दगड धोंड्यांच्या लाया झालाय, जमीन पेटून उठली आहे. होय देवा देवा सगळीकडे पशु पक्षी मरून पडल्यात. मी म्हणतो असं आखरीत एकाएकी घडलं कस? प्रधानजी जी अ सूर्य नारायण किती तापलाय. होय देवा ऊन म्हणतंय पाणी पाणी आणि पाणी म्हणते ऊन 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 म्हणते पाणी पाणी म्हणते ऊन म्हणजे काय प्रधानजी? समजून घ्या देवा नुसतं असं असं करून कसं चालेल? समजून घ्या ऊन म्हणते पाणी पाणी आणि पाणी म्हणते ऊन ऊन. प्रधानजी अहो जवळपास पाणी देखील नाही आणि असं कडक ऊन पडायचे दिवस पण नाही. तर मग असं ऊन का पडलंय देवा? ऊन म्हणतंय पाणी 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 म्हणतंय ऊन ऊन. प्रधानजी हा कोणाचा तरी शाप असला पाहिजे नाहीतर कडक ऊन असं पडणार नाही. देवा आपण शिकारात मारलेली जनावर पुन्हा जिवंत होऊन रानात परत आली. या उन्हामुळं घाम फुटलाय, तहान लागली आहे. मागा धरणं तुम्ही असं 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 चाललं पण कमाल एक टिपू सुद्धा घाम नाही, हे कसं काय? अहो खरंच की प्रधानजी काय कुणाचा तरी शाप असला पाहिजे. प्रधानजी ती शकुनवती घ्या आणि बघा कुणाचा शाप आहे. उन्हानं त्यांच्या शरीराची आणि मनाची काहीली झाली पाहिजे. अरे बापरे देवा देवा याच्यामध्ये एक बाई दिसते. बाई कोण कोण है देवा? आमची अक्का आहे. अक्का म्हणजे माझं? देवा आता काय करायचं? म्हणजे आपलंच माणूस आहे, आपलंच दात, आपलंच ओठ. प्रधानजी हा माळशेचा शाप असला पाहिजे. प्रधानजी आपण जेजूरगड उतरताना बाबळीची झाड आडवी आली होती. पण तुम्ही भंडाऱ्याची फूक मारून त्याच उसाच चिपट करून टाकलं होत. यळकोट यळकोट जय मालार. प्रधानजी बघा बघा माळशेचं रूप काही वेगळंच दिसतंय. प्रधानजी ती खूप चिडलेली आहे. देवा मेलेली जनावर पाठवून त्यांची परवट केली तुम्ही, त्यांना राग आला आणि त्यांनी शापानी उच्चारली. प्रधानजी हा माळशेचा शाप असला पाहिजे. प्रधानजी अ तानेनं जीव व्याकुळ झालाय, अ घशाला कोरट पडली आहे, अ माणसं पाठवली जवळपास पाणी सुद्धा मिळालं नाही त्यांना. बरोबर हाय अहो माळसा हक्काचा शाप आहे तो तसा कडक असणारच. प्रधानजी माळसा तुमची बहीण, तुम्ही तिचे भाऊ. बर मग पुढे बोला. बहिणीचा शाप भावाला नाही आणि भावाचा शाप बहिणीला नाही. म्हणजे म्हणजे पाणी मिळेल तर तुम्हालाच मिळेल. प्रधानजी
अहो ताबडतोब जा आणि कुठूनही पाणी शोधून आणा. अहो पाण्या वाचून जीव काचावीत झालाय. अहो निदान झारीवर तरी पाणी घेऊन या. ती झारी घ्या. आता चौबाजूला कुठं बी काय दिसणं असं झालंय. देवा ते बघा तिकडं धूर दिसतो का नाही. म्हणजे धूर असतो तिथं जाळ असतो आणि जाळ असला की तिथं पाणी असलंच पाहिजे. वरधानजी पाणी घेऊन या. हे घे सारे दे बाबा जा तूच. मगापासून तुमचं असं असं चाललेलं बघून माझा जीव कसा. वरधानजी पाणी घेऊन या. आणतो देवा आणतो देवा. धूर तिथं जाळ आणि जाळ तिथं पाणी. खेळणार का हिच्या बरोबर. चल चल होय बरं. Come on,
कोण रे तू? हा राजा आहे राजा. अरे काय पाहिजे? अरे नीट बोल, इकडचा दिसत नाही. कोण कुठला कशाला आलाय? अंगावर बुटीभर दागिने भी दिसतात. यासनी दागिने देऊन सुधीक पाणी मिळणार नाही, आणि पाणी दिलं तर बाणाबाईकडे जाय मिळणार नाही, तवा नाटकच खरूया. अरे काय पाहिजे तुला? केडा कुठला बोलत बी नाही, कळव कसं माणसाला? ए बाबा घट बोल तरी. अरे बोलल कसा? त्याला भरलं वाट. त्याला भरलंय वाट. असं काय कसं कसं उतरला त्याला टाका की म्हणून. होय होय त्याच्या उभेन त्याचा वाट उतरत. अरे आधी सांगायचं ना, मेला असताना फुका फुकी मेलच असतो. देवा तुमची नाटक पुरी करता करता मी मरणार आहे बहुतेक. मी काय म्हणतो, मी लय लांबन आलो, तिथं पाण्याचं टिपूस नाही, इथं सगळं हिरवगार आहे. कसं काय ते बाणाईची कृपा? बाणाईची कृपा? बाणाई? होय बाणाई. मग मला सांगा पाणी कुठं मिळेल? तू सरळ जा तिथं, कोणाला पण विचार बाणायचा वाडा कुठे आहे की तुला सांगतील, तिथं तुला पाणी मिळेल. किती लांब आहे? लांब कसला, लोकोपर दूर आहे. इथं जाय, इथं जाय. कसं जायचं? तू असं कर, इथून सरळ गेलास की आंब्याचं झाड लागत, झाडाच्या उजवीकडनं सरळ गेलास की एक पाऊल वाट लागत, पाऊल वाड्याच्या बाजूला एक वडा लागत, वाड्याच्या बाजूला एक देऊळ लागत, देऊळाच्या बाजूला एक शेत लागत. तू तिकडे जायचं नाही, तू आंब्याच्या झाडाच्या डाव्या हातानं सरळ जायचं. सरळ गेला की समोर आहे बाणाबाईचा वाडा, तिकडे जा आणि पेपोट भर पाणी. पिपोट भर पाणी? देवा काय काय नशिबात लिहिलंयस, असली खुळी बिळी भेटणार आहेत का काय? मला नाही म्हणलं, आता तुमच्यासारखी चांगली माणसं भेटली बहुतेक मलाच खुळ लागणार आहे. बाणाबाई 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 बाणाबाईचा वाढत राहिला. बाणाबाई ओ बाणाबाई, ओ बाई बाई, ओ बाई. हा नमस्कार. नमस्कार. लय लांबन आलोय बघा मी. मग मी आणि माझं धनी राहण्यात आलो होतो. मग मी आणि माझं धनी पाण्याशिवाय लय कासावी झालोय बघा. मग मग धनी म्हणाल जा आणि तुमच्याकडे पाणी घेऊन ये. मग आहो मग काय मग करताय बाणाबाई? थांबा थांबा थांबा, मी बाणाबाई नाही. मग मी त्यांची दासी तुलसा आहे, तुलसा. तुम्हासनी बाणाबाईच पाहिजे न? मग आहो मग थांबा, आता बोलवते बघत असली. अहो त्यांना भेटायला जर इतका लांबन आलोय मी. अहो मग थांबा, आता बोलवते म्हटलं ना त्यासनी, आलेच मी. देवा त्यांची दासी इतकी देखणी, बाणाबाई काय देखणी असल. पाणी द्या हो पाणी. नमस्कार. कोण रे बाबा तू? लय लांबून आलोय, प्रवासी हाय. अरे पण तुला कोण पाहिजे, कशा पायी आलायस? काय हाय, मी आणि माझं धनी तानीने लय व्याकुळ झालोय, म्हणजे त्यांच्यासाठी पाणी न्यायला आलोय. पाणी द्या. तुझा धनी त्यो कोण? माझं धनी खंडेराव राजे म्हणतात त्यांनासनी. खंडेराव? ते राहणं थांबल्यात, मी आलोय पाणी न्यायला, देता का?
बाई स्टे का मैं पानी आन। वाह देवा वाह। देवा काय बनायचं रूप काय तिचा हा वाडा वा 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 उगाच नाही आमचा येडा मल्हारी त्याच्या सपना जाऊ हिने त्याला येडा केला वा देवा दादा पाणी घ्या दादा असं कडक तान्यावर एकदम पाणी पिऊ नका कुठून तरी लांब ना आला असाल तुम्ही पाणी प्याल अन झटकन काळजाला लागून तुमचा जीव घाबरा घुबरा व्हायचा बाई तानेन जीव लय व्याकुळ झालाय मग तुम्ही आधी गोरस घ्या आणि मग पाणी प्या जे आम्ही घेऊ तेच आमच्या धन्याला देऊ हेच आमच्या चाकऱ्याचं यमन आहे खरं आहे तुमचं जे तुमच्या पानात ते तुमच्या धन्याच्या पानात तुम्ही एक काम करा तुम्ही माझी ही गोरसानं भरलेली झारी घेऊन जा ही नवरत्नाची झारी घेऊन जाऊ म्हणतास हा पण इतक्या लाभन परत द्यायला कोण येणार अव परत कशा पाई येताय इथं काय कमी हाय ही झारी रानात कुठं बी टाकून द्या माझा धनगर परत घेऊन येते असं म्हणताय ठीक आहे वार खंडराया तुझी पाच रत्नाची झारी काळी काठी धनगरीन तिची नवरत्नाची झारी या दोन झाऱ्याचा ताल मिळेल आणि अशी आस्तुरी माझ्या राजाला मिळेल असं काय करतो हा एक गाव मी इनाम म्हणून नाही मिळवलं तर नावाचा हेगडे प्रधान नाही काय रे बाबा वटातल्या वटात काय बडबडतो तू ते मी वटातल्या वटातल्या वटात नाही मनात बोलत होतो बरं बरं जा तुझा धनी तिथं ताहनेनं व्याकुळ झाला असं तुझं काम झालं की ही झारी रानात कुठं बी टाकून दे हे आमच्या अक्काला अंतर्ज्ञानाने कळलं तर आमचा गाव इमान म्हणून गेला मी मात्र मेला एवढं कडक ऊन पडले आणि माझी ती सवत माझ्या भोळ्या बाबड्या भावाबरोबर माझ्या देवाला पाणी पाठवून देते बाईसाहेब म्हणजे देव आता बानू धनगरणीच्या देशाला पोहोचले पोहोचले बाई पोहोचले बाईसाहेब बाप्या माणसांचा बाई माणसांविषयी हट करणं लई वाईट अव एकदा तो हट पुरा झाला नाही तर बाप्या माणूस गडी माणूस राहत नाही म्हणजे ग बाईसाहेब देव आता बाणू धनगरणीला गडावर बायको म्हणून आणून ठेवतील मी लग्नाची बायको इथे गडावर जिवंत असताना बाईसाहेब लग्नाचं कौतुक नवनव लग्न असे तोपर्यंतच एकदा का प्रेमाची बाई मिळाली की गडी माणसाला कशाचं सोयर सुतक राहत नाही बघा म्हणजे देव खरंच बानू देवा ही कोण सटवाई बानू बाणाई बानू धनगरीण आम्ही हिच्याशी लग्न केलंय म्हणून तिला आम्ही गडावर घेऊन आलोय मी तुमची धर्माची बायको जिवंत असताना माळसे बाणाई आमची आवडती आहे ही आवडती आणि मी नावडती सवत होऊन माझ्या चुरावर बसायला बघतीये चालती हो नाहीतर गडावरून ढकलून देईन तुला माळसे अगे चालती हो म्हणते ना इथून देवांशी लग्न लावून आले ते माघारी जाण्यासाठी नाही तू बऱ्या बोलाना ऐकणार नाहीस चल चालायला लाग इथून आम्ही तर बाई मान दिला दिला मान ज्याला घेता येत नसेल त्याला आम्ही तरी काय करणार चला देवा त्यांना नेऊ नकोस हा बाजूला देवा पाणी देऊन पोटात शिरून माझ्या देवाच्या गळ्यात पडू बघतेस काय थांब सटवे तुझ्या प्रियकराची काय गत करते ते बघ थांब
आता देव जख म्हातारा होईल. काय माझी गत झाली? अरदांजी कुठं उलटलं? अरदांजी देवा, अवो देवा, देवा अवो देवा, देवा हो देवा. अरदांजी मला ओळखलं नाहीत. काय रे तुला वाकायला? मी काय धनगराचा वाग्या कुत्रा वाटलो का काय? हा अरदांजी डोळ जागेवर आणि डोकं थारावर ठेवून नीट बघा. देवा तुम्ही हे काय नाटक? नाटक हे समजा त्या माशीच्या शापामुळे झालंय. अक्का काय हे? देवा आधी गोरस घ्या आणि मग पाणी प्या. घ्या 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 असाल. घ्या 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 घ्या. शांत झाला देवाचा आत्मा शांत झाला. वरदानजी एक काम करा, आत्ताच्या आत्ताची हजूरगडावर निघून जा. देवा अशा इद्रुप रूपात तुम्हाला एकट्याला सोडून कसा जाऊ? अशा रूपात तुम्हाला कुणी बी वळखणार नाही. लय हाल होतील तुमचं, लय हाल होतील. तुम्हाला सांगतो माणसानं समद व्हावं, म्हातारा होऊ नये. अहो म्हातारपणा स्वतःची पोरं ओळखत नाहीत. तस नाही परदानजी, भानू मला ओळखते की नाही बघा. परदानजी एक काम करा, तडक तुम्ही जेजूरगडावर निघून जा. तुम्हाला एकट्याला सोडून? एकटा? अहो एकटा नाही, भानूच्या मुलकात आहे मी. भानूच्या मुलकात आहे तुम्ही? पती तरणी ताठी गोरी पान, तुमचं म्हातार खोकड झालंय, कस काय जमायचं? हे माझं मी बघून घेईन. तुम्ही एक काम करा, तडक जेजूरगडावर निघून जा. परदानजी ज्या वेळी आमचं काम फत्ते होईल त्यावेळी गडावर सनई चौघडे वाजतील, दीप माळा पाजळतील, आमचा घोडा दावापाय वर करून हसल, त्यावेळी आमच्या घोड्यावर सारा सरंजाम करून घोडा जंगलात सोडून द्या. जा तुम्ही गडावर. खरंच जाऊ देवा? खरंच निघा देवा, जाऊ खरंच. निघा खरंच. खरंच खरंच जाऊ देवा. परदानजी देवा माळसाक्काने विचारलं देव कुठं आहे तर काय सांगू? तिला म्हणावं देव एक्का एक्की म्हातारं झालं, त्यांचं म्हातारं खोकड झालंय, त्यांना खूळ लागलंय आणि येड्यासारखे रानावर फिरत आहेत. पण परदानजी एक ध्यानात ठेवा, माळसा तुमची बहीण आहे. ती रडल भेकल, तिला खरं सांगायचं नाही. जा जे दुर्गडावर, माझा तुला आशीर्वाद आहे. परदानजी बाणाईचा वाडा कुणीकडे आहे? हे काय देवा, हे असं जायचं की आंब्याचं झाड लागल असं की उजव्या अंगाला वळायचं, उजव्या अंगाला वळ की तिथं झाड लागल, तिथं झाड लागलं की डाव्या अंगाला वळायचं, डाव्या अंगाला तुम्ही वळलात की हुमराचं झाड लागल, हुमराचं झाड लागलं की त्याच्या भोवती गोलगोल गोलगोल. नाही देवा हे असं सरळ जायचं. मग सरळ सांगा की? सरळ सांगितलं की देवा. येतो आम्ही. या देवा. बाळबाईच्या येडा पायी देव चालला,
मुजरा सरकार शिपाई जी वाड्यावर समद आलबेल आहे नव जी प्रधान जी माळसाबाई साहेब कुठे आहेत त्यांच्या महालात आहे सरकार निघा पाऱ्यावर आता अक्का साहेबांच्या मोहरत जाणं म्हणजे जरा अवघडच आहे बरं का हे देव म्हणजे चला बाई साहेब काय ग देवगडावर येत आहेत जणू कशावरून प्रधानजी मगाशीच आले गडावर बाई साहेब म्हणजे हेगडे प्रधान गडावर आले तर हा ना बाई साहेब म्हणजे देव पण आता येतच असतील ना देव अक्का आओ अक्का अक्का आओ अक्का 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 तिथं काय बसला असा तुम्हा ते ठाव नाही देवाची तिथं काय दशा झाली होती दादा आम्हास कथन करावी आता अक्का काय कथन करणार समदा घोटाळा झालाय अक्का तुमची शिकार आम्हाला पावली वाघाचं भरीत केलं सांबाराचे सांबार केलं आणि हरणाचं लोणचं घातलं अक्का चुकलं आमचं कुणीतरी जीव जिवंत केलं सगळं रान तापलं मग पाणी कोणी दिलं पाणी पाणी करत खंडेराया सगळ्या जगभर फिरलं मग पाणी मिळालं पाणी मिळालं पण काय पण खंडेरायांचं म्हातार खोकड झालं अरे दीदी असं कसं झालं कुणास ठाऊक कुणी काय केलं ते मग देव कुठे गेले काय सांगायचं अक्का या इकड नाही असं गेलं की नाही म्हणजे हित ते आम्हाला नाही ठाऊक देव खंडेराया आता बघूया बाणाई तुम्हाला कसं जवळ करते ते बसा बसा जोहार माय बाप जोहार खालती गावामध्ये तुमची वस्ती आहे जा बाबा जा तिकडे जा जाय तिकडे खालती गावामध्ये खालती गावामध्ये माझी वस्ती मदादाव तुम्ही रे कोण आम्ही धनगर धनगर दादाव ओ दादाव मी आपण धनगरच आहे बोला आता मग तू जोहार का घालतो दादाव अहो सत्ययुगी जो हा चालायचा जवा दशरथच्या पोटी राम जन्माला आला तवापासून लोक राम राम बनू लागली म्हणजे तू रामाच्या आधीचा का अरे बाबा सगळ्या गोतळा आहे अजून माझा बाप अजून हाय अरे बाप रे संधी आहेत भैर गावडा अरे भाऊ माझा तुलाही सोंगाड आहे तू काही गावडी बहीण माझी तुळजापुरला तिथं लई मोठा वाड आहे बायको बायको आता बरा होता ना अरे आता बरा होता गेली बाबा रडू नको बाबा रडू नको अरे व्हायचं तस गावडी ती जगली असेल गावेली असेल ऐको तर सांगताना रडतोय गडी रडावं लागतं दादा रडावं लागतं माझी बायको लई गुणाची मोठी गुणाची आई बाप बहीण भाऊ वाईट आहे त्याला तसं नवर दादा जेजुरीचा खंडोबा लई मोठा माझ्या बाण त्याला नवस वाढला होता घोडे दे गाडी दे लक्ष्मी दे चौथा युवा तुला मग
बाबाव देव नवसाला पावला, घोडे दिले, गाडे दिले, लक्ष्मी दिली, सोन सोन, घरात सोन, दारात सोन, सोन्याचं खांब. पण दादा लक्ष्मीच्या धुंदीत नवस फेड्याचं राहून गेलं. तेव्हा खंडोबाचा भंडारा फिरला, घोडे गेले, गाडे गेले, लक्ष्मी गेली, समजा समजा गेलं, घरादारावर वरवंट फिरला दादा. म्हणून तू इथं आलास? नाही दादा, अहो माणसानं जातीच्या उकिरड्यावर जावं पण परजातीच्या महालात जाऊ नये. जात कामाला येते पण परजात कामाला येत नाही दादा, म्हणून तुमच्याकडे आलो. आता या म्हाताऱ्याला ठेवून घ्या. नाही बघा दादा, हे बाबा आता या म्हाताऱ्याचं काय करायचं? काहीतरी सोय करायला पाहिजे. तू असं कर, रोज प्रत्येकाकडे जाऊन जेवायचं आणि मटी जाऊन मी जायचं. आता वर्षाकाठी काठीने गोंगड्या देऊन टाकू. कळलं का रे म्हाताऱ्या? काय म्हणलात? रोज एकाकडे जेवायचं आणि मटीत जाऊन पडायचं. दादा म्या तुमच्या सारखा आरामखोर आहे का? पोटाला भाकर द्या, अंगाला कापड द्या आणि धुमशन माझ्या करून काम करून घ्या. काम करशील का? अंगावरी आणि पोटावरी? माझ्याकडे चल, माझ्याकडे चल. तुमच्या समजाकडे काम करून मला मरायचंय की काय? हे बाबा तुझ्याकडे कसलं काम आहे? माझ्याकडे 4000 मेंढ्या आहेत, असं त्यांना पाळायचं, त्यांची देखभाल करायची. अरे बाबा तुझ्याकडे मला इस्पोर आहेत. इस्पोर? सकाळी एका पोरला उचलायचं, अंगणात नेऊन बसवायचं, त्याच आटपलं खापर लावायचं. दुसऱ्या पोराला उचलायचं, अंगणात नेऊन बसवायचं, याच आटपलं खापर लावायचं. हे जमल तुला? ओ दादा नाही म्हणून कसं झालं? पोटा पाण्यासाठी पडल ते काम करावं लागतं. मग खंडगावड्या तू माझ्याकडे जाय, तू माझ्याकडे जा. अरे माझ्याकडे माझ्याकडे घबरा, माझ्याकडे चल, माझ्याकडे चल. अरे भूकेनं पोटात कावळे ओरडा लागली, पोटा पाण्याचं बघा जा तिकडे. अरे ते सांच्याला बघू आणि केसू बाबाला बोलव. आता चला ना, चला काम बघू. ठेवा हे समज तुझ्यासाठी आहे खा. बाबा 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 एवढं जेवण माझ्यासाठी. बाबा ओ ओ अरे पडलं की नाही झिंग आली त्याला. अरे बाबा त्याला अन्न मिळालं नव्हतं आणि मिळालं ना तो आदर्श सारखं बका बका खाल्लं आणि आता गेला का काय? हे खंडगावड्या अरे काय झालं रे तुला? काय झालं? काय झालं रे तुला? कुठ काय झालं? आम्हाला वाटलं खपलास की काय? अरे तुझ्या साठी अन्न गोळा केलं म्हंटल आता लाकडं गोळा करायला लावतो की काय? हे खंडगावड्या हे असं काय झालं होत रे? कुठ काय झालं? आज कुठ माझ्या पोटात दोन गाज पडलं? आता पहाटेच बघा. याला चाकरीला ठेवायचं म्हणजे नाही द्यावं लागेल. बघू बघू. आता माझी न्यारी झाली. अहो दादा माझ्या चाकरीचं काय? आता कुणाकडे राहतोस रे चाकरीला? तो ईश्वरवाला आहे ना. बाबा माझी पोरं गेली आहेत. अहो दादा माझ्या चाकरीचं काय? मला अंगणात बसत होता. तुझं राहू दे, तो कोंबडीवाला आहे ना. माझ्या कोंबड्या कुत्र्या मुरे टाकीन पण तुला चाकरीला नको बाबा. असं मेंढरवाला आहे की मी कोल्याला चाकरीला ठेवन पण तुला चाकरीला नका बाबा. नका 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 मला चाकरीला ठेवणार नाही. म्या म्हातारा पोट कसं काय भरणार?
हरकट हलक चंदनपूरचे धनगर हलक आम्हाला हलकड बोलू हे देशो देशे जाऊन नाय तुमच्या आबरूचे धिंडोरे काढले तर नावाचा खंड गावड्या नाही हलकट हलक चंदनपूरचे धनगर हलक हलकट हलक चंदनपूरचे बाबा थांब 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 अरे विचार करा आपण धनाची गवळी आणि हा आपली आबरू काढून देशो देशी फिरणार अरे हा याला कोणाकडे तरी चाकरीला ठेवा याला केसू बाबाच्या बाणाईकडे चाकरीला ठेवूया होय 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 आपलं सौदाण्यांमध्ये सर्वात मोठं घर केसू बाबाचंच आहे होय होय याला केसू बाबाकडे चाकरीला ठेवा तिथंच त्याचा निभाव लागल हा माझ्या बाणाईकडे चाकरीला राहशील का आता मला काय कोणाकडे पण चाकरी करायची आहे बाणाई झाली काय आणि खोरी झालं काय काय हे बघ आता दिस मावळलाय उद्या पाटे पाटे वाड्यावर ये आणि आता इथंच निवांत झोप काय पाटे पाटे ठरलं ना ठरलं ठरलं सांगायचं चला काम फत्ते झालं बाणाई नारद मुनी तुम्ही इथे बाणाई आज तू बाणाई धनगरी नसलीस तरी तू देवकन्या आहे नारद मुनी बाणाई गेली 12 वर्ष तू शंकर महादेवाची भक्ती केलीस तुझी तपश्चर्या पूर्ण झाली जेजुरीचा देव खंडोबाला तुझ्या पेतीचा दृष्टांत झालाय माझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल ततास तू नारायण नारायण देवा नारद मुनी ओ दादा ओ दादा ओ ए लेंडीच्या ओ काय झालं रे म्हाताऱ्या काय झालं अरे का झोप लागला गत काय झोपलायत चला निघायचं नव अरे पर झालं काय झालं काय अरे बाणाच्या वाड्यावर येत नव थांब इकडे थांब आलो अरे चाकरीला ठेवतो वय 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 काय वय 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 चाललंय सांभाळ
खाली केसू बाबा केसू बाबा अग शेवटी पोचलो की नाही बाणाईच्या वाड्यामध्ये तुम्ही समजा धनगर मिळून माझ्याकडे आलात दादा हो काय काम काढलत माझ्याकडे येसू बाबा या गड्याला तुमच्याकडे आणलाय आलं का गडी बाणाई आपल्याला कामाला गडी पाहिजे होता ना गडी तर पाहिजे बाबा आपला एक गडी पळून गेला ना हो बघ यो दक्कन देशावरून आलाय आपल्याकडे गडी म्हणून राहायला तयार आहे हा बाणाई पण त्याला पगार पाणी काय पण द्यायचं नाही पगार पाणी नाही द्यायचं हा फुकटचा चाकर माझी लाखाची हानी तर नाही करायचा ना नाही नाही हा तुझ्याकडे पोटावर चाकरी करायला तयार आहे अव हा तर म्हातारा माझ्याकडे काम लई हा करल समधी काम अगं म्हातारा असला तरी खाण्याला वाघ आहे यो म्हातारा आपली सगळी काम बिनबोबाट करील हो घेऊ चाकरीला पर ह्याच्याकडनं समधी काम बाणाई आम्ही आहोत ना तू काय विकायची करू नको बाणाई यो खायला भाग आहे म्हणजे कामात विभागत असणार हे खंडगावड्या आमच्या बाणाईचा चाकर म्हणून या वाड्यात चाकरी करायची भाऊ तुमच्याकडे असे चाकरी करणार नाही अशी चाकरी करायची नाही म्हणजे म्हणजे आमच्या दख्खन देशात चाकर ठेवायचा असल तर चाकराचा हात आणि मालकाचा हात एक मोरी घालायचा आणि देव योगात तांदूळ किंवा जोंदळ पिवळ करून दोघांच्या अंगावर टाकायची आणि टाळी वाजवून चाकर ठेवला हो चाकर ठेवला चाकर ठेवला हो चाकर ठेवला अशी आळी द्यावी लागती यो म्हातारा इप्रीतच दिसतोय पर सांगता येत नाही देव कोणत्या पावलानं चालत येईल दारात पर ह्याची पारख करायला पाहिजे काय रे खंगावड्या ओ दादो यात काही भानगड नाही ना ओ दादो भानगड कसली तांदूळ जोंधळ्याची क्रिया करून घ्यावी लागते आता पाणी मला एक दिवस चाकरीला ठेवून घेईल आणि दुसऱ्या दिवशी देईल हाकलून तर म्या म्हातारा कुणाकडे जायचं आणि कुणाकडे पाळायचं दादा माझ्या पोटाला जास्त कमी लागतो बघा ठेवून घेते ना मला चाकरीला नाही ठेवाच मला मग बा नाही काय करायचं या म्हाताऱ्याच म्या क्रिया करून घ्यायला तयार आहे पण त्या आधी त्यानं माझा पण पुरा करावा पण पण कोणता पण ग तुझा माझी 9 लाख मेंढर धुवावी लागतील 9 लाख कोकर धुवावी लागतील मेंढवाडा झाडून घ्यावं लागल आणि ते बी आत्ता अरे खंडगावड्या ए दादा जमल का तुला जमल आता नाही जमल म्हणून कसं चालल अरे पण एवढं काम करून मरील ना म्हातारा म्हाताऱ्या तुझं काम नाहीये तू आपल्या दुसरीकडे जा अरे पण तू एवढं काम करून कसं धावणार धावतो की काम करून धावतो मग क्रिया करून चाकरीला ठेवून घ्यावं लागल बघा सांगा त्याला आधी काम करून दाखव मग क्रिया करून घेते की बाबा लो तुम्ही आता चला चल रे खंडगावड्या कामाला लागला दादा काम करून धावतोच
करा, तुम्ही आता धनगराचीच काम करा। तुमची समधी काम केली। काम केली काय काय काम केली? मेंढवाडा झाडला, मेंढ्यांची लेंड ढेक करून ठेवली, रांजणभर मेंढ्यांचं दूध काढलं, अन मेंढ्याला रानमाळावरती नेऊन तरुण आणलं, अन मेंढ्याला धुतलं। केलीस बाबा संधी काम केलीस, आता तुझं काय म्हणणं आहे? आता दादा ओ माझं एकच म्हणणं आहे, बानाईला बोलवा, अन सांगितल्याप्रमाणे तांदूळ जोंधळ्याची क्रिया करा, अन मला चाकरीला ठेवूनच घ्या, नाही ठेवूनच घ्या। बाबानो अखंड गावडे बोलतोय ते बरोबर आहे, थांबा थोडं। ए बानाई बानाई ये की मोर ये आता काय झालं दादा? बानाई तू सांगितलंस तसं खणगावड्यान संधी काम केलेली आहे, आता त्यो म्हणतो तसं जावर जोंधळ्याची क्रिया करून तू त्याला कामाला ठेवायला पाहिजे। वय वय अगदी बरोबर बोललात बघा, जावर जोंधळ्याची क्रिया करून त्याला चाकरीवर ठेवी मग तर झालं। जावर जोंधळ्याची क्रिया कवा करणार? मृग नक्षत्र झालं की पुशी पौर्णिमेला जावर जोंधळ्याची क्रिया करू। ए बाबा मालकीनी ना आपल्या स्वतःच्या तोंडाने सांगितलं ना। जा दादा दोन घडी आराम कर जा। वय दादा जोहार जोहार जोहार। अरे अजब दिसतोय अजब। बाईसाहेब बाईसाहेब काय ग काय झालं? कशाचं काय झालं? अगं देवांचा काही निरोप आलाय का? म्हणजे ते गडावर आलेत काही कळलं? नाही बाईसाहेब का हो? अगं सकाळपासून आमचा उजवा डोळा फडफडतोय, आम्हाला देवांची काळजी वाटते, आम्ही त्यांना शाप दिला आणि देव म्हातारा रूपात। तुम्ही शाप दिला आणि तुम्हीच काळजी करताय सा? आम्ही शाप दिला तो रागानं, पण बायकोच्या रागापाठी माया असते, काळजी मायेपोटीच बायका नवऱ्यावर रागवतात। बाईसाहेब ते तर देव, त्यांची काळजी कसली करताय सा? देव असले तरी त्यांच्यातल्या माणसाच्या रूपाला माणसाचे सगळेच गुणदोष लागतात ग बाई, म्हणून काळजी करताय बाई? हो ग, देवांची मनस्थिती कशी असेल देवच जाणे। सावकाशी रे म्हाताऱ्या सावकाश, पुढं चल सावकाशी। काय रे म्हाताऱ्या, मेंढरा माळावर सोडून एवढा तणतणत आलास तो? अगं बानाई हा म्हणतोय तुम्ही धनगर खोट आहे हलकट आहे, तुम्ही धनगरांची अब्रू काढत जगभर फिरण म्हणतोय।
काय रे म्हातारे काय खोटेपणा केला आम्ही माझ्याकडून काम करून घेतायसा तांदूळ धुंदळ्याची क्रिया कर म्हटलं तर तोंड फिरवतायसा जावर धुंदळ्याची क्रिया करेन म्हटले ना पण कधी पुषी पौर्णिमेला करू नाही आजच पुषी पौर्णिमा आहे जा रे म्हाताऱ्या नदीवरून मेंढरं धुऊन आण मग बघू जावर धुंदळ्याची क्रिया मग बघू जावर धुंदळ्याची क्रिया चला रे आता मजा येईल म्हाताऱ्याची जेव्हा काम करावं लागतील ना तेव्हा कळल बघा कशी धुवून काढतो तुमची मेंढर धावतोच कशी करत नाही जवळ जोंधळची क्रिया नाही आणि समजते धावतोच तुला अग तुझ्यासाठी हा खेळ रचलाय अरे तू तिंगा धावतेस होय बानू बघ तुझी मेंढर कशी धुतली आहे मी ये बानू तुझ्या मेंढराला कस धुतलंय या म्हाताऱ्याने तर बानाईची संधी मेंढर जीवानीशी मारली बानाबाई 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 ये बानाई ओ बानाई माझ्या नावाने का रे बोंबला सुटलास बाबा आता बोंबलाची जेळ आली या थांब आले काका लागला वरडायला अरे वरडायला काय झालं हा नाही तुझी सगळी मेंढर मेली मेंढर मेली कशी मेली ना मारली थोडी मारली त्या म्हाताऱ्यानं मुद्दा बशिवला त्याचा मुलग्याची तिरडी उलटली चल रे बघू त्याला काय केलं त्या फेरड्यानं आम्ही धनगर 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 आम्ही धनगर धनगर अरे खणगावड्या काय केलंच रे बघ बाबा काय वाटलं केलं यांनी ए म्हाताऱ्या मुद्दा बशिवला तुझा ए बानाई माझा मुर्दा का बसवतीस हे काय केलं तू माझ्या मेंढरांचं काय केलं तू म्हणलीस मेंढर धू मेंढर धुतली आणि वाळत घातली अशी धुता तो मेंढर आतड कातड बाजूला करून ठेवलीस बाबा मी म्हणले होते ना वय वय तू कसं चाकर आपल्या लाखाची हानी कराल म्हणून अरे खण गावड्या काय केलंस रे हे अहो दादा मेंढर धुतली जीवानीशी मारून आता आता कोण म्हणतो तुझी मेंढर मारली म्हणून ही मेलेली मेंढर माझ्या डोळ्यात दिसत नाहीत भैर अग बा नाही डोळ्याला दिसत ते सगळं खरं नस अग खोल आत गर्भात खूप काही असत अर तुला मेंढर राखाया ठेवलं होतं की माराया मारलीस ना मुर्दा माझी मेंढर अग बा नाही तुझी मेंढर आहेत तशीच आहेत अग नीट बघ अग डोळ्याच्या भावल्यांच्या पल्याड जाऊन बघ जमिनीत न उगवल्यासारखी जीवन चाली म्हणजे हा म्हातारा देवा तुमचं तुम्हालाच हसू येत आहे ना हसा हस ती बाणाई पण हसत असेल तुमचं म्हातारं रूप बघून हा म्हातारा देवाचा अवतारच असतोय बाणाई नारद मुनी तुम्ही अगं गेली 12 वर्ष तू ज्याची मनोभावी पूजा केलीस ज्याच्या वाटेकडे डोळे लावून बसलीस तो जेजुरीचा खंडोबा तुझ्या समोर उभा आहे हा देव खंडोबा
अगं देव खंडोबा चाकर होऊन तुझ्या घरी लाभला। देवांना ह्या रूपात मी ओळखायचं तरी कसं? अगं म्हाळसाबाईच्या शापानं देवाची अशी अवस्था झाली, देवाचं तुझ्याशी लग्न लागताच देवाचं हे म्हातारं रूप नष्ट होईल आणि देव त्याच्या रूपात प्रकट होतील। नारायण देव खंडोबा। दादो दादो। अरे बोल की खंडगावड्या। दादो बानाईनं सांगितल्या प्रमाणे समधी काम केली। हो केली। बानाईचा पण पुरा झाला। हो झाला। आता तांदूळ जोंधळ्याची क्रिया करून ठेवून घ्या मला साखरीला। या तुझ्या क्रियेसाठी काय काय लागत र? दोन पाय पाट्या। बाणाई आणायच्या का पाय पाट्या? या पाय पाट्या। एक गोरी पासोटी आणा। ही गोरी पासोटी त्यावर नंदीग्राम आणि शालिग्राम काढा। आत्ता आणतो काढून। नंदीग्राम शालिग्राम काढलं। आता दोन लेकरू वाई हळकुंड आणा। हळकुंड कशाला रे खंडगावड्या? बाणाईच्या उजव्या हातात बांधायला आणि एक माझ्या डाव्या हातात बांधायला। अरे ए खंडगावड्या, बाणाईशी लगीन करायचा विचार दिसतोय तुझा? बाबा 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 अहो नाही दादा, अहो माझ्या अर्ध्या गौऱ्या गेल्यात मसणात, आता ह्या वयात मला शोभल का? खंडगावड्या हळकुंड माझ्या हातात बांधलं चालेल का? बांध बाबा बांध, तुझ्या हातालाच हळकुंड बांध आणि मला रोज जेवायला वाढत जा। नगर बाबा अरे अरे खंडगावड्या बाणाईच्याच हाताला हळकुंड कशाला? दादा आता बाणाईच्या वाड्यात 360 ताचा, त्या बी एका पक्षी एक सुंदर। आता मला भूक लागली तर मी बाणाईला ओळखणार कस? बाणाईच्या हातात हळकुंड असल तर मी ओळखून म्हणल ये बाणाई वाढ मला जेवण। मग दादा बांधताना हळकुंड आणा रे, हळकुंड आणा। दादा दादा हे विपरीतच आहे, देवांचा घोडा खिंकाळतोय, गडावरचे दीपमाळा उजळले, नगारी चौघडे वाचायला लागले। हा कसला चमत्कार आहे दादा? देवाचं काम फत्ते झालं। देवांचं कसलं काम फत्ते झालं? अरे देवाचं काम फत्ते झालं म्हणजे म्हणजे काय अक्का, देव जेजूर गडावर यायला निघालेत ना? देव गडावर यायला निघाले? आता देव गडावर यायला निघालेत म्हणजे आम्हाला बी त्यांनी आणायला गेलंच पाहिजे। येतो बर का अक्का?
पश्चाताप पावले तर आता येथील गडावर परत मला मला त्यांच्या स्वागतासाठी जायलाच हवं. पंजुळा जय कोळिया को जय बल्हा मासे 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 थाम थाम मासे बाणाई मासा रागवली आमच्यावर आम्ही तिची समजूत काढून येतोय. देवा तुम्ही आम्हाला गडावर नेला याल ना. बाणाई आलोच आम्ही मासे मासे हा मासे मासे आमच्यासाठी सवत आहे. देवाचं आम्ही काय कमी केलं होतं. माळसे तुझा राग आम्ही समजू शकतो पण माझं ऐकून तर घे. काय ऐकून घ्यायचं देवा. माळसे बाणाईनं आमच्यासाठी 12 वर्ष तप केलं. आज तिचं तप सफल झालं. माळसे अगं देव कार्य म्हणून आम्हाला तिच्याशी लग्न करावं लागलं. आम्ही तिला गडावर घेऊन आलोय. अगं देव कार्य चुकून कसं चालेल माळसे. देवा तुम्ही तुमचं देव कार्य केलं म्हणूनच म्हणतो माळसे. तुम्ही देवपत्नी आहात. तुम्ही तुमचं कर्तव्य विसरता कामा नये. माळसे बाणाई सौभाग्य लेणं लेऊन गडावर आली आहे. गडस्वामिनी म्हणून तिला सौभाग्याचं वाण देऊन तिचं स्वागत करावं. आमच्या हाताने आमच्या सौतीचं स्वागत. मासे एका सौभाग्यवतीने दुसऱ्या सौभाग्यवतीला सौभाग्याचं लेणं देताना अनुमान करू नये. ठीक आहे आम्ही तिला सौभाग्य लेणं देऊ पण तिला या गडावर जागा नाही. ती आता ज्या ठिकाणी थांबलीय त्याच ठिकाणी तिचा कायमचा मुक्काम राहील. कबूल कबूल माळसे. माळसे तुम्ही गडस्वामिनी आहात. तुमचा शब्द म्हणजे अखेरचा शब्द. माळसे बाणाई गडाच्या पायथ्याशीच राहील. चलावे ये माळसे. Thank you.
बाणाई हे माळसा यळकोट यळकोट जय बल्ला यळकोट यळकोट जय बल्ला यळकोट यळकोट जय बल्ला दाव मंडळी जिजूरगडावरून खाली उतरताना डाव्या हाताला बाणाचं देऊळ लागतं माळसाबाईनं तिला गडावर थारा दिला नाही तिला खालीच राहावं लागलं अहो दुसरी बायको ती देवाची काय माणसाची काय तिची गत बाणाई सारखीच होते आता ती बायको होती पण बायकोचा हक्क तिला घावत नाही आणि म्हणून देवानं आणि बाणानं जी चूक केली ती दुसऱ्या कुणी करू नये धडा मिळावा म्हणून नवा नवरा आणि नवीन बायको जोडा आपल्याला जेजुरीच्या गडावर जातात बोला सदानंदाचा भैरवनाथाच्या नावाने देवांचा देव मल्हारी राया भक्त जनावर धरतो छाया जय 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 देव जय मल्हारी देव मल्हारी राया भक्त जनावर धरतो छाया जय देव जय देव जय मल्हारी जय देव जय देव जय मल्हारी मणिमल्ल देव मल्हारी राया भक्त जनावर धरतो छाया जय देव जय देव जय मल्हारी जय देव जय देव जय मल्हारी देवांचा देव मल्हारी राया भक्त जनावर धरतो छाया जय देव जय देव जय मल्हारी जय देव जय देव जय मल्हारी Click on the bell icon to get regular updates from Venus.